लोखिन न्यूज चॅनल आणि साप्ताहिक शिवमार्ग आयोजित मन पाऊस पाऊस अर्थात कविता भिजली कविता सजली या महावर्षा काव्य संमेलनास ठाणे पालघर मुंबई पुणे सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील कवींनी उदंड प्रतिसाद दिला. सुमारे 53 कवींनी एकाच वेळी कविता सादर करण्याचा हा महाराष्ट्रातील पहिलाच प्रयोग असल्याचे सर्वांनी मान्य केले. संमेलनाचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य दीपालिताई झुगरे आणि आदिवासी विकास प्रकल्पाचे अध्यक्ष अशोक इरणक यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी सामाजिक नेते कमलाकर शेलार, परशुराम पितांबरे, गणपत निपुरते, नगरसेविका संजना पाटील, जनक्रांतीचे संस्थापक डॉक्टर दिलीप धानके, संपादक महेश धानके, ज्येष्ठ कवी वी वाय यशवंतराव, लक्ष्मण घागस, भाऊ विशे, भगवान जाधव, अरविंद निपुरते उपस्थित होते. संमेलनाचे सूत्रसंचालन प्राध्यापक गोपाळ वेखंडे यांनी केले तर संमेलन यशस्वी करण्यासाठी रामचंद्र जोशी, भास्कर जाधव, संदीप मुंज, जगदीश पताळे, अंकुश भोईर, योगेश चौधरी, तुषार गोसावी, काजल दिनकर, वैशाली घरत, विकास डोंगरे, वैशाली सोनवणे यांनी विशेष परिश्रम घेतले. दंड मंडित करा या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदिवी देवे सदा वंदिता, सामन पातू सरस्वती भगवती निशेष दाट्या पहा. सरस्वतीच पूजन या ठिकाणी होत आहे. सन्माननीय भाऊशे कविवर्य, आजच्या कवी संमेलनामध्ये ज्येष्ठ दोन नावं आपल्या समोर या ठिकाणी कविवर्य भगवान जाधव सर. या तालुक्यामध्ये साहित्याची जी बीज पेरलेली आहेत ते त्यापैकी हे दोन अशा प्रकारचे कवी जे याच भूमीत जन्मलेले आहेत त्यांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतोय. सर्व पाहुण्यांना विनंती करतो की आपण संमेलन अर्थात मन पाऊस पाऊस आणि अर्थात कविता भिजली कविता सजली ही कविता आपल्याला भिजवायचे आपल्या शब्दांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा मी हार्दिक स्वागत करतोय. उष्ण जळ्यांची साठवण थेंबा थेंबांनी पाजळते, डोळ्यातील आटते पाणी, अंगावरची वस्त्रे नकोशी वाटतात तेव्हा तुझी आठवण येते. मुंबईचे नळ आटतात, धरणं कोरडी थंड पडतात, मुंबईचे नळ आटतात, धरणं कोरडी थंड पडतात आणि बेदरलेल्या मुंबईकरांची जेव्हा हृदय झडझडतात तेव्हा तुझी आठवण येते. कॉलेज सुटले मागे पुढे कुणीच नाही, कॉलेज सुटले मागे पुढे कोणीच नाही, जवळ छत्री नाही मात्र तिच्याकडे आहे, तिच्या त्या पहिल्या स्पर्शाने मोहरून जातो ना तेव्हा तुझी आठवण येते. बापाच्या नांगराचा फाळ जेव्हा जमिनीत रुततो, बापाच्या नांगराचा फाळ जेव्हा जमिनीत रुततो आणि शेवटचे दाणे झालेले असतात बेरून, बापा सकट सगळ्यांचा जीव टांगतो ना आभाळाला तेव्हा तुझी आठवण येते, तेव्हा तुझी आठवण येते, तेव्हा तुझी आठवण येते. आणि तो पाऊस त्याची ती आठवण काढण्यासाठी आपण सारे या ठिकाणी जमलेलो आहोत. महावर्षा काव्य संमेलन, या काव्य संमेलनासाठी माझ्यासमवेत व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य दीपालिताई झुगरे, माझे मित्र महेशजी धानके, भाऊ विशे, जाधव सर, धानके दादा, सर्व परिचित वर्ग या ठिकाणी. खरं म्हणजे आम्ही कविता ऐकायला आले, त्यामुळे फार काही बोलणार नाही आणि तसेही दोन तीन दिवस झालं पावसाने दडी मारले त्यामुळे कवितेची आवश्यकता आहे. सूत्रसंचालनाने सरांनी सांगितलं की एकदा कविता सुरू झाल्यावरती पाऊस येणार आहे, पाऊस पडणार आहे, आम्ही त्या पावसाची आतुरतेने वाट बघतोय. मला सर्व कवींचं या ठिकाणी मनापासून स्वागत, मनापासून कौतुक. आपण इतक्या दूरवरून या ठिकाणी आला आहात, सर्वांचं कौतुक करतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. मन पावसाळी झालं, मन पावसाळी झालं कसं ओलं चिंब झालं, मन मोराचा पिसारा अंग शहारून आलं, मन मोराचा पिसारा अंग शहारून आलं, मन पावसाळी झालं. रोरवणाऱ्या वाऱ्यासंगे, रोरवणाऱ्या वाऱ्यासंगे वृद्ध सौदामिनी अवतरली, रोरवणाऱ्या वाऱ्यासंगे वृद्ध सौदामिनी अवतरली, उसवणी जलदांची उसवण पर्जन्याला साथ दिली.
यावी बरसत धार ओस पडल शिवार, यावी बरसत धार ओस पडल शिवार, माझा शेतकरी बाप माझा शेतकरी बाप घेतो भाकरी उधार। सुरेखा गायकवाड दिव्यावरून आली आहे। कवितेचं शीर्षक आहे निळ्या नभी। निळ्या नभी आता काळ्या काळ्या मेघांनी याव, निळ्या नभी आता काळ्या काळ्या मेघांनी यावे, बिंदास्त रानात मुक्काम ठोकून घनघोर बरसावे। निळ्या नभी आता काळ्या काळ्या मेघांनी यावे, घनघोर रानात मुक्काम ठोकून घनघोर बरसावे, कोरडं झालं ना लागावी धार उठून जलांची। घरचे म्हणाले होते नको जाऊस, रिमझी पडणारा पाऊस आणि घरचे म्हणाले होते नको जाऊस, पण कविता बोलण्याची हाऊस म्हणून चेंबूरहून आलोय मी गणेश विरगले। असं समजा की तुम्ही पावसामध्ये आहात, माझा आवाज येतोय ना, आणि तुम्ही आणि तुमची खास मैत्रीण पावसामध्ये आहेत, पुढे काय होतं बघूया। ओल्या चिंबा पावसातली ती थंडगार मैत्री, ओल्या चिंबा पावसातली ती थंडगार मैत्री, आम्ही दोघं पावसात आणि दोघांमध्ये एकच छत्री। ही तर मजाच आहे। नारी नाना की पाऊस आला हो आला, पाऊस आला हो आला, साऱ्या सृष्टीला आनंद झाला। पाऊस आला हो आला, साऱ्या सृष्टीला आनंद झाला।